भानगड़े मग उसतली भानगड़े मग उसतली भानगड़े Hai, serpent! Patil, saib? Basa. Ar ca, serpent? Ar ca sa vece cam ati ca nimeni zupun? Ha? Ca sa ca, Patil, saib, tu ma la siat care zi pari se nirau. Basa! Ca na, ata si ca ai? Lai tan zalte, bagat? Ha. Rotor chele? Ace. Tractor la laule oate? Bar. Mulla ata zara un zalte? Ha. Thodu mulla luala, te vede tu mi arat. Cas ca ai ne chele gade? Ca să mă caca, lei doca al tension. Tension? Am ca e? Tension, ca ai șept de tumce, tu mă șept de ca? Tu mi rau, e că mi-e umanul sa se, tu mi cădi tension, e că n-ai cutle gustiță. Mă rata la acel izvor, ai la rau, poate să ai. Ar dusă că se tension e. Ia te bahar ca o surge de tension. Au, tu mă las poate să ai tension, e ca o surge de? Magi, pac, ai nimic, tac li rau, tenin ca e? Te zici, magi, mă hagas lagle. Mă la gadi, munun. Ata i-ți ar carabă tu mi, magi gadi te la ca și diumi. Au mă rog, tensiune, n-ai te ca eu că? Caca? Itca ca să mai gare bigă de asalu? Au tu mai de cădaltă? Păi și de-am încătă, nu vi gadi ghe și mă la. A? Apatil să e, tu mi hai ce duh n-am că ai tri cam la o. Ratră în divă, sar ca cam at faci în surge. Te și vii au la dnă, și la nu vreți aici n-ai. Au ca ai zale, tu mi mocar la corun te-o la te au la disa. Mărun hei atum ce voca ni băsle di. N-ai te țanglă tasa ta așa leor, ca ai tension că ești gără de tu mă la bără? A, cășeță caca, cășeță cam mântă, au cam sanga, te ți oată ulu chelii la haiz. Prăstec cam așa mai ne juli, ca ai cărut ea sătii, ca ai ca ai chelii n-ai, să găiața una la chelii. A, ca ai cam sangu mântă? Tu mi tension că una că bără surgeță, ca ai te mi băc tu. Păr te-a băița te-a vădă bândă băs cara gărătia mea dămța. Lăi zrau, culurăc băie mână tii. Te vădă mire caro lăc te vădă tu mă la. Tu mi ce hați dor tu gărăi. Ii surgeță mi bogotu, mă apla mi, tu mi te zăna ca tension eu. Ei, caca, ar te băi, ce cășel tension gata? Ar te ză bândubăs chela mi. Bândubăs mă zi? Ar te zi vaat n-ai rau zi, mă la patil mă năca. Ha, mag? Au, patil să e, tu mi tman leor mi ca hala kaji kărto? Par aple surge zi, zăr polis ani ghem o ajiu le ca, le au gud hoin bara. Eu cul dek por gărau tu mță ti. Te zi, kesal suda dhaka lagu dit nai. Tu mi ek kam kara. Te zi ur lakshet heva. Ar ti lag lega de hudke tindaila. Patil saib, tu mi kai kai jis karuna kabare? Ar mi kasha la kai jis kartu kaka? Ha? Mala vatte kune puri suri cha nikna di lagu ne tena. Patil saib, lahan tundi mota gaz ghetu var kami. Parka nai, suri cha. Siam tum chor gela hai baga, kai fara kum nai baga zati tia. Ar ti zhav nama zaman leur kuna var zail. Ha? Anami bi ti cha ai ghatli. Tarun panat, sagai usane gadiat, dinganat. Ani te-na gadiță n-au caldă. Că mă la tension iar. Băi, Patil saib. Tu mi-e bitanglea usat candea ca ta cât spuneat ca ce gădă. Ha, au gădă gustit gădă. Caca, ziatea oaia te-a gustit gădă tăți astea te. Dar un panat gândă răță i-ti. Patil saib, tu mi-e cașa lor gheata tu? Te-a zis, oaie, usat ce gădini firaiță. Caca, mi-e te-a zis cașa lor gheata? Au te mări pur gemar un tacli. A? Te aple surgeacea mahgă lăpădă lagă polisăță. Ani cunea puri surgeacea mahgă lagă un puna anic nouă lăpădă aplea mahgă ieiță. A? Ani tine stăra și pare aplea la ieiți. Mă nu calzi vărte. Patil saib, mă lasă vărte vărca, te cioculeța cunața tapasnă, apună-ți calu bără. Ca că să e, tu mi-am întătit gust cărie. Au, ata mi cai cărto, mă zic has pacearman să nem tot egeor. Ani te-a cunat tapas lagălați pe aia să te-a tancă un sanctu. Oh, te-a cea și oaia și a guștița necal lagăt, n-ai caca. Patil saib, și guștă tu mi zăr mâna ori ghitli ca? Au zat că la necal lagă la ca lag te-o? Te-o de vădă ne erau tumță în cai? Caca, te nevi pie să ai alienă? Te zi udeați gaș ghetu. Patil saib, tu mi zai zănau ati la bietaia. Te hună ali faci în tumă la bietaia la. Caca, tu mă întătiți că rău apân. Până te-a cea agudăriet mai te baila काय आवडतं तिचं स्वभाव कसा आहे तिला हवं नको काय हे सगळं तपास काढा म्हणजे आपल्याला काय होईल चापचायला जरा बरं पडेल आग बाया तसलं काम होई अवघ झटक्यात चालते काका पण
सुरजा भाडकाव कुठे आहे त्याला घरी यायला सांगा. आ फिरत असन कुठेतरी बोंबलेत गाड्या हुडकीत ती. काका त्या गाडीचं नाव काढलं ना मला जास्त टेन्शन यायला लागलं बरं. पाटील साहेब तुम्ही काय टेन्शन घेऊ नकाकडे. आपला सुरजाराव नंबर एकचा पोरगाय राव ती त्याला नाही हो लागणार गादी. त्याच्या मित्राचं लग्न झाले त्याचा लागल्यात गुडघं फुटाय त्याच्यामुळे ती गाडी खुडकीत बोंबले थिंडत त्या आई घालायला उकांड्यात झोप म्हणा. आ माझी गुडघं फुटणार नाही तू माझ्या करणार आणि माझ्या पोराला गाड्या हुडकाय लावणार होय. आ काका तो आय घाल्या दाखव त्याचं गुडघं छानतो त्याच्या माईलावर सांगतो. अहो पाटील साहेब मित्र प्रेम असते एकदा जीवाला जीव जुटला की मित्रासाठी काही बी करतो हो माणूस अशी पद्धत आहे ती. अरे असलं कसलं मित्रप्रेम माझ्या पोराची आई निजली ना. हा पाटील साहेब तुम्ही असल्या चिल्लर गोष्टीचं काय हल्ला दिला लागला तो मस्त बघित जाऊ आता अवघं कोट्यावर असं गार डेऱ्यातलं पाणी पिऊ अवघं नंबर एक गावरान फ्रीज आहे ती. हा चला बरं मग उठा बरं आता पेरावा म्हणलं जरा. हो हो आता काय असले छिनाल धंदे चालू केले काय. अरे भोकाच्या तो बाप काय खाऊन चालू होता काय मी ती तो सारखी दलिंदर रावला जन्माला आली एवढं सुंदर काम करतोय भांडे घासायचं म्हणतो छिनाल धंदे. अरे आय गेले बायको नव्हती तेव्हा ठीक होत ना. अरे आता घरात बायको असताना जर असं करतोच म्हणलं आता काय बोलू मी तुला. अरे सूर्जा बायकोचं लय दुखायला लागलंय. हा कुठं तू वहिनी. ती काय तिकडे झोपली. कुठं. तिकडे माग तिला म्हणलो तू आराम कर मी करतो सगळे काम. हे काय आता भांडे घासलं का कपडे धुवायचे मला. कपडे. सगळेच कपडे धुवायचे तो काय. आता बायकोचं दुखत म्हणल्यावर कोण करीन काम बरं. बायकोची बी सगळी कपडे. अरे सूर्य आता बायको मी म्हणल्यावर मलाच करावं लागेल ना. गावातले लोक येते का. बाबा आता आलं लक्षात माझ्या वहिनी का आजारी पडले. दणका जोरात दिसतोय उशा धू धू. तो उशा दिल्या म्हणल्यावर काय निस्ता ढेंगाना चालू आहे. बरं ऐक ना सूर्जा अजून एक दोन उशा आणून देतो वर गुडघ्याच्या. अरे बघ ना फाटायला लागल्यात राव. 100% बघ जाऊ तू पोटात होता ना आईच्या तेव्हा आईनं घोडा बघितला असेल म्हणून तुझी अशी आई निजती. माय आईनं घोडा नसन बघितला बरं का. पण मी एकदा घोड्याचा कार्यक्रम बघितला होता तुला सांगतो सूर्जा तेव्हापासून माझा आत्मविश्वास असा जागा झालाय ना मला दमच निघत नाही. मी बायको जर आजारी नसती ना ए मा ढेंगाना चालू असतं आतमध्ये या इथं काय भांडे घासत बसलो असतो तुम्ही. लय बिना काय घालू जास्त बी आत्मविश्वास जागा झाला ना गुडघ्याच्या उशा जाते टरा टरा फाटून. फाटू दे ना उशा तू आहे ना दुसरी आणून द्यायला. अरे आय गेल लय बी माझ लग्न करू नको. पाडलं पाटे त्या बायकोला आजारी नेमकं काय काय दुखाय लागलंय त्यांचं. तू काय लहान आहे घर सूर्जा तुला कळत नाही का बाया माणसाचं काय दुखत असतं ते. भलतीच आई निजुली दिसते त्यांची. तुम्ही काय कमी आई घातली का आला मला शिकायला. तुला जशी आई घालायची तशी घाल शायला तू वहिनीला बघून येऊ तुम्ही. अरे तिकडे नक जो ज्या रस्त्याने आलाय ना त्या रस्त्याने मागं जाय. हा झोपू दे तिला दुखत आहे तिचं. ए आय गेल्या कामापुरता लय गोड बोलतो रे तुझ्या तोंडावर कोण येते आय गेल्या मुतायला जळकी तसाच. माझी वहिनी आहे तिला बघू दे. हा वहिनीची नातीन लांबून बोल आणि लवकर जाय निघून. वहिनी अयो
भाऊजी तुम्ही या चहा करते तुम्हाला. नाही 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 चहा वाचून काय बन पडले वय. बरं बरं पण उद्या जर मला बरं वाटलं ना तर नक्की तुम्हाला चांगलं जेवण खाऊ घालते. नेमकं काय लागलं तुमचं दुखायला? अहो भाऊजी तुमच्या मित्राला सांगा जरा तुम्ही समजून. एवढे हाल लावले ना माझे दिवस बघत नाही आणि रात्र पण बघत नाही तो. काय करत लय चिकटून बोलायला लागलं माझ्या बायको सोबत. काय बोलत आहे काय माहिती भाऊ. खरं सांगू का वही तुम्हाला त्या ऐकल्यावर ना घोड्याची सावली पडली. बाई घोड्याची सावली? पटकन काढावरती सावली म्हणजे माझे असे हाल तरी नाही होणार. या सूर्याचं मला माहिती आहे याचा मला भरोसाच नाहीये. माझ्या बायकोला सुद्धा उसात घेऊन जायला बसलं आहे घालत. वहिनी तुम्ही काहीच काळजी करू नका आता मस्त आराम करा काहीतरी करतो. आय घाला सूर्जिया लईच लागलं रे माझ्या बायको सोबत गुलू गुलू बोलायला. माझ्या संग बोलला तू एवढा टाइम कधी घरी वय तुझं सांगा तुम्ही निघतो ना. तू माझा नंतर हिसका निघ. हा बाय इकडे जर आला ना या उलट नी डोकं फोडीन तू निघ. चल तिकडे दाखव कोणाला दाखायच ते. काय हो तुम्ही पण तोच पण डोकं फोडीन बरं का डोकं जण तू आहो. पण ते काळजीच करत होते ना. हा असं का काळजी करीत होते का? गुलू गुलू चाललो होतो बोलायचं. काय पागल माणूस आहे हा. हे म्हातारं कवा निघले घरीहून आता भलताच उशीर लावायला. नाही म्हणलं कुठंतरी वाटत आडवी होतो म्हाताऱ्याला पोटा पाण्याचं मेळ लावावं लागेल ना. येत आहे का नाही? आलो रे आलो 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 आलो. आईला ही आवलाद आली काय गा राणी. हा याला दाखवतोच माझा हिसका कसका आहे ते. हा आला काय भाडकाऊ गावर. हा लोकांची तेल लावून हानायला राम राम आहे आपा राम राम. किती वेळ झालं वाट बघतोय बसा ना खाली बसा ना आपा. इतक्या दिवस लोकांची उबाटे हानली आणि आता का बसून हानायची काय भाडकाऊ. यो आपा तसला हनहण्याचा कार्यक्रम बंद केला मी आता. आता इमानदारी एक इमानदारी. ए बियाण्या जितेची खोड मेलेशिवाय जात नसते बरं का. अहो आपा तुम्हाला विश्वास बसणार नाही मला चांगलं माहित आहे. ही बघा लिस्ट काढली मी. रुपयाना रुपया देणार आहे बघा का तुमचं सुद्धा नाव आहे. रुपयाना रुपया देणार आहे मी रुपयाना रुपया. शहरात जाऊन बऱ्याच लोकांच्या आईला भंगी लावून आलाच काय की. अयो आपा बंगे मुळी कशा आम्ही स्वतःच लागलो त्याचा कच कामा धान्याला. नाही नाही तुझ्याकडं बघून मला तसंच वाटायला लागलंय. हो तूच लागला असशील कामाला पण खालून वरून लय चकाचक करून आलास ना. आपा तुमचाच आदर्श डोळ्या पुढं. हा शहरामध्ये माहीत नाही तुम्हाला कसं असतंय वरी चकाचक ठेलं म्हणजे खालचं भागत आहे. इकडे जाऊन बऱ्याच जणीला. अहो आपा इंधन ठकाटक ठकाटक चलतंय तो ठकाटक चालून द्यायचं. पुन्हा काय एकदा इंजन दूर मारायला लागलं की पुन्हा भितराकडे तोंड करून झोपायचं. ए तू पुन्हा सावकाश भितडायला भोक पाड. हा मी चलतो मला काम आहे. आपा थांबा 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 तुमचं कसलं पण महत्वाचं काम असू द्या मी करतो. अहो तुमचं काम आणि माझं काम काय वेगळं का? अहो तुमचं ते माझं माझं ते तुमचं. ए राम्या तुम्ही ट्वेण्यासारखं काम नाही रे. हे पोलिसाने आपल्या सूर्जेवर उगच्या उग खुनाचा आळ घेतलाय. अयो हे तुला मोठा मॅटर झाला आपा.
पण आपा तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना। ए राम्या, अरे तिथं शेळ्या मेंढ्याचं काम नाही, तिथं वाघ लागतो, वाघ लागतो रे, जाऊन झोप जा घरी। हो आपा, शेळ्या मेंढ्याला कमी समजू नका, जिथं वाघ घुसत नाही ना तिथं मेंढरे बी घुसत्यात, नको तिथं। हां ए राम्या, अरे तू बाला टोलेचा आहेत मला माहिती आहे रे, तू बोलू देत असतोस होय। आता उद्या निवांत का नाही बघू, बेत पाण्याचं करू मस्त। हो तुम्ही खाटखुट्याचं बघा, मी पाण्याचं बघतो। हे राम्या, अरे ती खाटखूट मी बघतो रे, ते पाण्याचं जमत नाही बघ। हा विसरला काय? बरोबर आहे, माझ्याकडून डोक्यात आहे, तुम्हाला टाकाटाकी जमत नाही पण ठोकाठोकी चांगली जमते। हे भाडकाऊ, तुला उद्या बघतो रे, मला आता वेळ नाही। हां ओ आपा, नीट जाव बर का, रस्ता लय खराब झालाय आणि हातात नीट झालं म्हणलं दोतराचा स्वागा। ए भाडकाऊ, माझी नको काळजी करू, दुसऱ्या सुरजेची तुम्हाला तयारी करायची आणखीन। मला सगळी भोक माहित आहेत। आपा तुम्हाला जरी प्रत्येक भोक माहीत असला ना, तरी ती भोक कसं बुजायचं ना हे रामाला चांगलं माहीत आहे। रामा, तुझी डाळ शहरात नाही शिजली पण हिथं चांगली शिजणार, शिजणारच। लाग कामाला लाग रामा, लाग कामाला। चाले आई घालो सूर्या, मी नसते माझ्या बायको संग गप्पा मारतो भाई। हा पण आई घालीला पण कळलं पाहिजे ना, ते आई घाल संग काय गप्पा माराव नाही, मला डाऊटच होता आई घाल्यावर, लय दिवसाचा माझ्या बायकोवर डोळा याचा। अरे पण या आई गालीला कळलं पाहिजे ना, कशाला गप्पा माराव। हाय वहीन, मला जमून का ठोकायला? बघा तर, पण आता जमलं तर ठोकतो बर का। हा बघ, अयो आत गेला सूर्य माझ्या घरात माय बायकोला घेऊन। अयो देवा, द्या दुपारा माय बायकोला घेऊन सूर्य घरात गेला। अयो काय करू मी आता, अयो